आज मी तुम्हाला इडली व डोशाचं परफेक्ट पीठ कसं तयार करायचं ते दाखवणार आहे। कुठली एक्स्ट्राची वस्तू खाण्याचा सोडा सुद्धा न घालता, त्याचबरोबर ह्या दोन चटण्या आहे, दह्याची व पुदिन्याची। ह्या चटणीची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे। याही माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे। तुम्ही पाहू शकता इडली किती छान मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि डोसा सुद्धा परफेक्ट झालेला आहे। चला तर मग पाहून घेऊया आपली आजची रेसिपी। इथे मी 8 वाटी तांदूळ घेतलेले, सकाळचे 7 वाजता त्या, आणि इथे मी 2 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे। 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून ही आता भिजत घातलेली आहे। पूर्ण दिवसभर मी हे डाळ आणि तांदूळ भिजत घालणार आहे। संध्याकाळचे 7 वाजले। आपण जे डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते एकदा पाहून घेऊया। छान असे भिजलेत। तांदूळ छान भिजलेत। पूर्ण 12 तास हे आपले डाळ व तांदूळ भिजलेले आहेत। इडली डोशाचं पिठाचं हे एक मुख्य पहिलं रहस्य म्हणजे जेवढा जास्त वेळ डाळ व तांदूळ भिजेल तेवढे जास्त इडली व डोसा हे फुगतात। आता आपण हे वाटून घ्यायचं आहे। इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये 2 चमचे तांदूळ टाकून घेते। पूर्ण पाणी निथळून घ्यायचे आणि त्यामध्येच 1 चमचा डाळ टाकून घ्यायचे। दोन्ही एकत्र वाटण्याचं एकच कारण आहे की डाळ व तांदूळ एकत्र चांगले बारीक वाटून जाते। आता एकदम बारीक फाईन, एक छोटा कणही राहता का म्हणे अशा पद्धतीने एकदम बारीक फाईन वाटून घ्यायचे। वाटून झाले, तुम्ही पाहू शकता किती छान बारीक असं वाटून गेले। अशाच पद्धतीने पाणी न घालता तुम्हाला हे सर्व डाळ व तांदूळ एकत्र अशा वाटून घ्यायचे। पाण्याची आवश्यकता लागली तर असा 1 छोटा चमचा प्रत्येक वेळी तुम्ही पाणी घातले तरी चालेल, कारण पीठ हे पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं। पूर्ण बारीक असं माझं वाटून झाले। मी आता यावर झाकण ठेवून एका गरम ठिकाणी हे ठेवून देणार आहे, म्हणजे किचन कट्ट्याच्या खाली वगैरे। तुमच्या इथे जर थंडीचं प्रमाण जर जास्त असेल तर एका कॉटनच्या बेडशीटमध्ये तुम्ही याला सुद्धा गुंडाळून ठेवू शकता। सोडासुद्धा घालण्याची गरज नाही आहे। अशाच पद्धतीने झाकून मी आता ठेवून देणार आहे रात्रभरासाठी। सकाळ झाली, आता पाहूया आपण पीठ कसं झालं। झाकण सुद्धा निघत नाही, तुम्ही पाहू शकता। सोडा वगैरे काही न घालता पीठ कशा पद्धतीने मस्त असं फुगलं आहे। अशाच पद्धतीने पीठ पाहिजे। आता हे पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचे, यातील हवा काढून टाकायची। आता यामध्ये आपण एक पोह्याचा 1-1.5 चमचा मीठ घालून घ्यायचे। मिक्स करून झाल्यावर परफेक्ट पीठ झालं एकदम, इडलीसाठी आणि डोशासाठी सुद्धा। यात कुठल्याही प्रकारचं आपण एक्स्ट्रा वस्तू घालायची नाही आहे। मी नेहमी कधीही घालत नाही, मी अशाच पद्धतीने पीठ करते। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 2 चमचे मेथे रात्रभर भिजूनही घालू शकता, पोहेही तुम्ही भिजून घालू शकता। मीठ घालून घेऊया।
मिक्स करायचं आहे. आणि आता आपली इडली व डोसे दोन्ही पाहणार आहोत. ते आता आपण करून घ्यायचे. इथे इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. तोपर्यंत त्यामध्ये आपण इडलीचं पीठ टाकून घेऊया. तेलाने ग्रेसिंग करून घेतले मी. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. ठेवून द्यायचंय झाकण ठेवून. एक 15 मिनिटासाठी इडली आपल्याला वाफवून घ्यायची. इथे इडली वाफवायला ठेवली मी. इडली वाफेपर्यंत आपण डोसा करून घेऊया. मीडियम गॅसवर डोसा पॅन मी तापवलाय. बाजूने थोडंसं तेल सोडून घेऊया. तुम्हाला अजूनही थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही करू शकता. पण माझ्या घरात थोडीशी मऊ लुसलुशीत अशी सुंदर खाल्ली जाते. त्यामुळे मी थोडीशी जाडसर हा डोसा ठेवतो. तुम्ही दोन्ही साईडनेही भाजू शकता किंवा एका साईडने सुद्धा भाजू शकता. निघायला चालू झालेले. असे 2 मिनिटं शिजून देऊया आपण त्याला. छान असा आपला डोसा आंबून तयार आहे. 15 मिनिटं झालेत. इडली पाहून घेऊया. थोडंसं सुरी घालून चेक करूया. सुरी साफ निघलेली म्हणजे इडली तयार आहे. इडली बाहेर काढून एक 5 मिनिटं थंड होऊन देऊया. थंड झाली काढून घेतली. तुम्ही पाहू शकता किती सुंदर इडली झाली. किती छान असं तिला दिसते. तिचे स्ट्रक्चर लुसलुशीत आपली इडली तयार आहे. एक्स्ट्राची कुठलीही गोष्ट न घालता. आवडली तर चॅनल सबस्क्राईब करायला व लाईक व कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी आवडते.